सध्या पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे वसई आणि विरार मधलं जे पाणी साठलं होतं ते थोडंसं ओसरलंय, मात्र अनेक इमारतींच्या तळमजल्यावर अजूनही पाणी साठलंय, त्यामुळे नागरिकांचे हाल मात्र अजूनही सुरू आहे. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला होता, तो महावितरणनं पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न केलाय, मात्र काही ठिकाणी अजूनही वीज पुरवठा सुरू झालेला नाहीये. वसई पूर्व आणि पश्चिम रोडवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही पाहायला मिळते, रस्त्यांवर 10 किलोमीटरच्या रांगा लागल्यात, त्यातच रेल्वेचा एक पूल देखील बंद आहे, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण नलावडे यांनी. वसई विरारचा पाऊस थांबून आता 40 तास उलटत आलेले आहे, परंतु लोकांचा त्रास काही कमी होत नाही. साचलेल्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झालेली आहे. आपण पाहू शकता की वसईचा हा पूर्व पश्चिमेला तोडणारा ब्रिज आहे, आणि या ब्रिजच्या खाली जो आहे की एव्हरशाईन रोड आहे, हा एव्हरशाईन रोड मागील 4 दिवसापासून पाण्याखाली आहे. पाण्याची पातळी कमी झाली आहे, परंतु त्यामुळे ट्रॅफिक झालेला आहे. जवळपास 7 ते 10 किलोमीटरच्या ट्रॅफिकच्या रांगा आहेत. वसईच्या त्या भागाला मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे, शाळा आहेत, कॉलेजेस आहे, आणि मुंबईला जाण्यासाठी हा एकमेव रोड आहे, त्यामुळे लोक आज 3 दिवसानंतर बाहेर पडलेले आहेत. अशा प्रकारे वाहतूक कोंडी झालेली आहे. त्यातच दुसरा ब्रिज देखील बंद केलेला आहे प्रशासनाने. डागडुगीच्या नावाखाली हा ब्रिज 2 दिवसापूर्वी बंद झालेला आहे, परंतु वाहतूक कोंडी लक्षात घेता कुठचंही काम सुरू नाही, परंतु हा ब्रिज प्रशासन सुरू करू शकतं, परंतु प्रशासनाचं इथे कोणी नाही. ट्रॅफिक पोलीस 1 ते 2 आहेत, ते फक्त ट्रॅफिक थांबवण्याचं काम करतात. अशा प्रकारे लोकांचे हाल बेहाल झालेले आहेत. एव्हरशाईनचं पाणी ओसरत नाही, तोपर्यंत वाहतूक कोंडी अशाच प्रकारे राहणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हनी पटेलसोबत प्रवीण नलावडे, वसई.